नमस्कार मंडळी, या भागात आपण पाणीपुरीसाठी लागणारं तिखट पाणी कसं करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: कोथिंबीर, पुदिना, मिरची, जिरं इथे मी तव्यावर भाजून घेतलेलं आहे आणि नंतर त्याची पूड करून घेतलेली आहे. तसेच मीठ आणि काळं मीठ आणि लिंबू. आता आपण मिक्सरच्या भांड्यात पुदिना, कोथिंबीर थोडी तोडून घालणार आहोत. हिरवी मिरची वाटून घेऊ. कोथिंबीर, हिरवी मिरची आणि पुदिन्याची पेस्ट इथे मी तयार करून घेतली आहे. आता ती पाण्यात टाकून घेऊ. आता याच्यात लिंबू पिळून घेऊ. तसेच काळे मीठ, साधं मीठ आणि जिरपूड. तसेच गोड चटणी चिंच खजूरची घालून चांगलं मिक्स करून घेऊ. तिखट आणि मीठ तुम्ही चवीनुसार ॲडजस्ट करू शकता. आपल्या पाणीपुरीसाठीचं पाणी तयार आहे.